सन 1998च्या वन विभागाच्या परिपत्रकाच्या चुकीच्या अंमलबजावणीनंतर अनेक सेवानिवृत्त वनपाल वन कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला असल्याची माहिती सेवानिवृत्त वनपाल कर्मचाऱ्यांनी बैठकीच्या आयोजनातून दिली आहे। सेवानिवृत्त वनपाल वनरक्षकांवर झालेल्या अन्यायावर वाचा फोडण्याकरिता धुळे शहरातील कल्याण भवन या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते। महाराष्ट्र वन विभागाच्या चुकीच्या अंमलबजावणीमुळे सेवानिवृत्त वनपाल वनरक्षक यांच्यावर अन्याय झाला असल्याचा आरोप करण्यात आला आहे। कारण या परिपत्रकाच्या अंमलबजावणीनंतर सेवानिवृत्त वरिष्ठ पदावर काम करणाऱ्यांना कमी वेतन पेन्शन लागू झाले आहे, तर कनिष्ठ पदावर काम करणाऱ्या सेवानिवृत्तांना जादा वेतन पेन्शन लागू करण्यात आले आहे। त्यामुळे अन्यायाविरोधात गेल्या 5 ते 10 वर्षापासून सेवानिवृत्त वनपाल वनरक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीनं लढा सुरू असून झालेल्या अन्यायाबाबत आवाज उठवण्यात येत आहे। मात्र आवाज दाबण्याचे काम वन विभाग करून सदर हे प्रकरण न्यायप्रविष्ट करण्यात आले आहे। तर सेवानिवृत्त झालेल्या 12,000 पैकी 1125 कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला असल्याची प्रतिक्रिया यावेळी देण्यात आली आहे। तसेच बैठकीत सेवानिवृत्त वनपाल वनरक्षक यांच्या वतीनं नवनिर्वाचित धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष विशाल ठाकूर यांच्यासह इतर पत्रकार बांधवांचा सत्कार देखील करण्यात आला आहे। यावेळी औरंगाबाद, नाशिक, धुळे, ठाणे येथील सेवानिवृत्त कर्मचारी या बैठकीला हजर होते। प्रतिनिधी पवन मराठे, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे। मित्र, मी भाषण करायला उभं राहिलो नाही, फक्त माझी स्वतःची वैयक्तिक व्यथा आहे ते मांडण्याचा प्रयत्न करतो मी। सर, मला प्रमोशन म्हणजे वनपालचं पदोन्नती मिळाली, पण त्याचं ते कालबद्ध पदोन्नती फक्त 12 वर्ष झाली, 24 वर्षानंतर नाही। आणि मला आजही वनरक्षकाच्या पगारावरच पेन्शन लागू झालेले। माझ्याबरोबरचे जे वनपाल आहेत ते माझ्यापेक्षा 5,000 जास्त आहेत। ही व्यथा काय आहे? कारण मी ज्या वेळेला शिक्षण घेतलं, माझ्या वेळेला 73-74ला शेवटचं वर्ष होतं मॅट्रिकचं, म्हणजे आमच्या वेळेला 11वी बोर्ड होतं, आता जसे 10वी-12वीचे बोर्ड आहे। तर कृपया आम्ही आमची व्यथा तुमच्या समोर मांडली, तेवढा त्याचा हे निराकरण करून द्यावं एवढी अपेक्षा करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। थोडक्यात सांग। मी बाळकृष्ण काशीनाथ गोरनाक, रायगड, ठाणे वनवृत्त वनपाल, सेवानिवृत्त वनपाल। बोला ना। या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वनपाल वनरक्षक संघटनावर अन्याय जो झालेला आहे तो देशाच्या सीमेवर संरक्षण करणाऱ्या शूर सैनिका एवढंच महत्त्वाचं डिपार्टमेंट आमचं वनरक्षक, जिथं कोणी पोचत नाही दऱ्याखोऱ्यात त्या ठिकाणी आमचा वनरक्षक आणि वनपाल वनरक्षक पोचतात। उघड्या तिजोरीचं संरक्षण, अमर्यादित क्षेत्र, की मर्यादित क्षेत्रामध्ये बँका तिजोऱ्या लुटल्या जातात, अशा ठिकाणी आमचा वनरक्षक पोचून उघड्या तिजोरीचं संरक्षण करतो आणि पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं मोठं काम आमचा वनरक्षक बरोबर करतो। आणि अशा 12,000 लोकांपैकी आज 1125 लोकांवर वनपाल पदोन्नती देताना आश्वासित प्रगती योजनेचा विषय असेल, 10-20-30चा विषय असेल, हा आमच्या 1125 लोकांवर अन्याय झालेला आहे। आणि जाणून बुजून हा प्रकरण न्याय प्रविष्ट करून आमच्यावर कोर्टात शासनाची कोर्टाची दिशाभूल करून हा प्रकरण न्याय प्रविष्ट केलेलं आहे। याच्यासाठी आम्ही न्याय मागत आहोत। याला जर आम्हाला मिळाला नाही तर लवकरच आम्ही याच्या शासनाच्या विरोधात या अन्यायाविरुद्ध लढा देण्याचा आम्ही सक्रिय सहभाग या ठिकाणी जाहीर करतो। सन 1998च्या अधिसूचनेची अंमलबजावणी चुकीच्या पद्धतीने करताना वरिष्ठ पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला कमी वेतन पेन्शन लागू झालेली आहे आणि कनिष्ठ पदावरील कर्मचाऱ्यांना जादा वेतन आणि पेन्शन लागू झालेली आहे। तर याबाबत आमचं गेले 5 वर्षे लढा चालू आहे आणि आता हे शासन दरबारी आमचं काम न्याय मागण्याचं चालू आहे आणि आमचा हा लढा असाच चालू राहणार आहे। मीटिंग चालल्या होत्या, कशा चालल्या होत्या मला घरात देखील माहिती नव्हतं। आज वडिलांच्या फोनवर त्यांच्या मित्राचा फोन आला आणि काहीतरी यांच्या मीटिंग चालल्या असं कळालं। थोडं वडिलांना प्राथमिक विचारलं, माझे वडील आपल्यात बसलेले आहेत, रिटायर्ड झालेले आहेत आणि त्यांचं मीटिंग आहेत असं काही गोष्टी कळाल्यानंतर थोडासा काहीतरी प्राथमिक अंदाज घ्यावा यासाठी इथं आलो होतो। मी स्वतः TV9 या वृत्तवाहिनीचं आणि आज तक न्यूज चॅनलचं मी धुळे जिल्ह्याचं काम बघतो। धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माझी पूर्ण टीम आहे। बॉडी मेंबर्स आहेत प्रकाश शिरसाट, जे स्वाभिमानी चॅनलचे संचालक देखील आहेत, माझा महाराष्ट्राचे संचालक देखील इथं आहेत, दूरदर्शनचे ऋषिकेश अहिराव दूरदर्शनचे प्रतिनिधी देखील आहेत। तुमच्या ज्या काही अडीअडचणी या माध्यम म्हणजे TV चॅनल्स असतील, पेपर्स असतील, याच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न आम्ही करणार आहोत।
एवढंच आहे की तुमच्या माध्यमातून आम्हाला काही गोष्टी माहिती असल्या पाहिजे की नेमक्या तुमच्या अडीअडचणी नेमक्या काय असतात. काय असतं तुमच्या ज्यावेळेस तुमच्या बैठका असतात त्यावेळेस काही गोष्टी असतात ज्या मीडियात आल्या नको पाहिजे, काही गोष्टी आल्या गेल्या पाहिजेत. याचं तुम्ही एकत्रित बसून तुम्ही चर्चा केल्यानंतर तुम्ही मीडिया कोऑर्डिनेट करावं, जेणेकरून तुमच्या मागण्या ज्या आता थेट शासनापर्यंत कशा पोहोचतील ह्या गोष्टी असतात. आणि मला वाटतं की तुमचा हा जो काही लढा चाललेला आहे याला निश्चितच पत्रकाराच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नक्कीच मदत करणार. आज तुम्हाला तो विश्वास देतो. पण वेळोवेळी तुमच्या ज्या काही राज्यभरात ज्या अडीअडचणी असतील तर फक्त धुळे नव्हेच तर नंदुरबार असेल किंवा महाराष्ट्रातील तर ते 36 जिल्ह्यात जरी तुमचा लढा असेल तर तुमच्या संघटनेच्या माध्यमातून एक पत्र धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाला द्या. त्यानंतर आपण एक रूपरेषा ठरवू आणि एक पत्रकार परिषद आयोजित करू. आपण त्या पत्रकार परिषदेमध्ये आपण हा सगळा कार्यक्रम व्यवस्थित करू. कसं करायचं असेल, कुठं काय बोलायचं याचं सगळं नियोजन मी करून देईल. कारण वनविभाग माझ्या घरात असल्यावर तो एक जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण होत असतो. आणि तुमचा जो काही लढा आहे तो निश्चितच योग्य लढा आहे. शासनाचं दुटप्पी धोरण असेल आणि नवीन नियमावली जुन्या नियमावली यामधला जे काही याच्यात तुमचं जे सँडविच होतं हे सँडविच न होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे हे बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी नियोजन केलं जातं. त्यामुळे तुम्ही तुमचा लढा चालू ठेवा. पण तांत्रिकदृष्ट्या काही अडीअडचण असेल तर तुम्ही निश्चित पत्रकार म्हणून तुम्ही आम्हाला कधीही बोलू तुमच्याबरोबर आम्ही सोबत राहणार. धन्यवाद. धन्यवाद ठाकूर.